कॅन्सराच्या दुयेंतीचेर यशस्वी उपचार करपी कोल्हापूर कॅन्सर सेंटरान इंटरनॅशनल मळार मोठें पावलं मारलां। सेंटरान आतां कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका बरोबर कबलात केल्या। सर्वसामान्य दुयेंतीक खंय जागतीक दर्जाचे उपचार मेळचे म्हूण कबलात। हे वरवीं कॅन्सर मळावेल्या आधुनीक तंत्रज्ञानाचो खंय सामान्याक लाव जातलो। सर्वसामान्य दुयेंतीक जागतिक दर्जाचे उपचार मेळचे म्हूण कोल्हापूर कॅन्सर सेंटर आनी इंटरनॅशनल मळाचेर व्हड काम केलां। तांच्यांनी आतां कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका हांचे वांगडा समजिकायेची कबलात केल्या। कोल्हापूर कॅन्सर सेंटर हे मागचे जवळजवळ 25 वर्ष कार्यरत आहे आणि रुरल इंडिया म्हणजे ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हे एक खूप मोठं वरदान ठरलेलं आहे। कारण सर्व प्रकारच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज, रेडिएशन थेरपी, सर्जरी, रोबोटिक सर्जरी, किमोथेरपी, बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे सर्व ॲडव्हान्स्ड टेक्निक्समुळे आपल्या भागातील पेशंटला फायदा झालेला आहे। आता आमचं जे काही जॉईंट व्हेंचर किंवा जो करार कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका यांच्याबरोबर जो होतो आहे त्याच्यामुळे असं फायदा असा होणार आहे की आणखीन सशक्त स्ट्रॉंग असं हे सेंटर बनणार आहे। हे फक्त कोल्हापूर कॅन्सर सेंटर नसून कोल्हापूर कॅन्सर सेंटर, कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका असं त्याचं नाव होणार आहे की त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी आणखीन ॲडव्हान्स्ड आपल्याला मिळणार आहे आणि इंटरनॅशनल ट्यूमर बोर्डचे आम्ही मेंबर होणार आहोत। त्यांच्याबरोबर आठवड्यातनं एकदा आमचं ट्यूमर बोर्ड मीटिंग होईल की ज्याच्यामध्ये हे सर्व प्रश्न उत्तरं आम्ही त्यांच्याकडनं डिस्कस करून मग पेशंटवरती जास्तीत जास्त चांगली ट्रीटमेंट करू शकतो। खर्चाच्या बाबतीत पेशंटला अधिक खर्च अजिबात होणार नाही। सध्या ज्या खर्चामध्ये कमीत कमी खर्चात कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये जी ट्रीटमेंट चालू आहे तशीच चालू राहणार आहे। फक्त तिथल्या अमेरिकेतल्या ज्या सिस्टम्स आहेत, जे प्रोटोकॉल्स आहेत आणि कार्यपद्धती आहे त्याचा नक्कीच कोल्हापूर कॅन्सर सेंटरला फायदा होणार आहे। त्यामुळे आता हे जॉईंट व्हेंचर म्हणजे आम्ही एकत्रितपणे कोल्हापूर कॅन्सर सेंटर व कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका इथून पुढे कॅन्सर रुग्णांसाठी कार्यरत राहणार असतो। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।